सर्वांना नमस्ते. नमस्ते. चला आता आपण चाललो आहे डॉक्टरकडे काजलच्या मम्मीला घेऊन. कुठे चाललो आहे आपण? डॉक्टरकडे, हॉस्पिटल चेंबूरला आमचे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे घेऊन काजलच्या मम्मीचा आज फॉलोअप आहे. बरोबर 3-4 दिवस अगोदर आम्ही गेलो होतो. तर आता परत आम्ही चेंबूरला जातोय, काजल, मी आणि काजलची मम्मी. आणि तोपर्यंत मम्मी फ्रेश होऊन जेवण बनवणार आहे. काय बनवणार आहे जेवायला? जेवण बघूया आता काय आहे फ्रीजमध्ये, भाज्या कसं बनवणार आहे? हां तशी बनवणार आहे. मामी जाऊ. हां चला. रिक्षा बुक झाली? हां आली पण. आली पण? ते आता बघा काय चालू आहे. हायवेने असे चला जाऊया. फाईल बिल कुठे आहे? मम्मी मम्मी बॅग दे. तर इथे बघा थोडा आवाज येणार, कारण हे ओपन ठेवलं आहे ना. हे जर बंद केलं की आवाज कमी होतो. बघा बघा आवाज कमी झालं. आणि इकडे बघा सर्वांनी डस्ट आपलं सर्व कचरा बाहेर ठेवला आहे, कारण आता बरोबर अर्धा तासांनी कचरेवाला येऊन सर्व कचरा घेऊन जातो ना. होय. आणि इकडे पण आहे बघा, हे दाबलं तिकडे फोटो येतो. फोटो येतो. म्हणजे फोटो काढायचा असेल तर इकडे आमच्याकडे फोटो काढायला दिसतोय का मी? दिसतो. हे पण आहे बघा चालू. चला जाऊया. आता तुम्हाला बरं आहे? हां बरं वाटतं मला आता बरं आहे. थोडं एनर्जेटिक वाटते. आता जरा व्यवस्थित पण झाले ना, तर बारीक झाले होते ना. ते वीकनेस आलेलं खूप. बघा आमच्या बिल्डिंग मधून कोणाचे नंबर पाहिजे तर घेऊन जावा. हे काय इंटिरियर सगळं आहे ना इथे. इंटिरियर वाले. आपण पुढे बसू. आता काजल एवढी जाडी झाली, बसायला होत नाही काजल. काय पण ना मम्मी. पाहिजे ते घेऊन जावा, कोणती पण घेऊन जावा आहे ना. आणि आपल्या घरापासून आपण या हॉस्पिटलला 20 मिनिटात पोहोचतो. आणि तुम्हाला किती वेळ लागलेला? बापरे, आम्हाला 2 तास लागले, कारण की आम्हाला ट्रॅफिक लागला. तसं आम्ही 1.5 तासात पोहोचायला पाहिजे. 2.5 तास लागले. 2.5 तास ट्रॅफिकमध्ये. त्या दिवशी पाऊस पण होता ना. पावसामुळे अजून लेट झाला ना. अजून लेट झाला. खूप ट्रॅफिक होतं. इधर ही आगे, इन दोनों के आगे लेफ्ट में लगा दो. आणि इकडे हॉस्पिटल आहे बघा. चलिए. काय बोलले डॉक्टर तुम्हाला? डॉक्टर बोलले घाबरण्याचं काही कारण नाही. फक्त ते स्टूलचं लगातार 3 दिवस काहीतरी आपण टेस्ट करायचे. नंतर सोनोग्राफी पण करणार आहे. 1 आठवडा ते बोलले जसं नॉर्मल तुम्ही जेवता तसंच जेवा. अर्ध्या चपाती. पोटाची सोनोग्राफी, स्टूल टेस्ट, सर्व टेस्ट. आता पोटाची चेकअप होणार आहे व्यवस्थित. आणि फक्त रिपोर्ट दाखवायचे तिथे. हां. नवीन डीमार्ट उघडलेला आहे चेंबूरला. कोणाला जायचं तर जावा. हां, आपण आधी कांजूरमार्गच्या डीमार्टला जायचं ना. चला आलेलो आहे आम्ही. बेल पण वाजवूया आणि हे पण वाजवूया. हे ज्याला गोंगाट असतो आतमध्ये. आईच्या सर्व औषधे मेडिसिन्स नको घेऊ बोलले. हो, बंद करायला सांगितलं. आता काय त्रास नाही होतो ना, मग बंद करायला सांगितलं. आता फक्त टेस्ट सांगितले. कोण आहे का घरी? औषधं बंद झालेले आहेत सर्व.
बघा आमचे सर्व चपला असेच असतात. बाहेर आम्हाला ना हे ठेवायला अलाउड नाही केलं आहे. चपलाचं स्टँड आहे ना, म्हणून आम्ही चपलाचं स्टँड काढून टाकलं. औषधं सर्व बंद. फक्त आता एक टेस्ट करायला सांगितली आहे. टेस्ट करून मग माहिती पडेल. हां चला, झालेला आहे उपचार. आणि कोणाला जायचं असेल तर हायली रिकमेंडेड आहे. कोणाला पोटाचा आजार असेल किंवा काही आजार असेल, दोन हॉस्पिटल आमच्या एक्सपिरियन्सनी सजेस्ट करतो. चेंबूरचं झेन हॉस्पिटल नाहीतर बॉम्बे हॉस्पिटल. भरपूर दोन्ही बेस्ट हॉस्पिटल्स आहेत. जाऊन तुम्ही कोणताही उपचार करू शकता. मम्मीचं बॉम्बे हॉस्पिटलमध्ये न्यूरोलॉजिस्ट आहेत डोक्याचे, आणि पोटाचे रॉय पाटणकर सर चेंबूरला. आता आईला पण चेंबूरला नाही. डॉक्टर चांगले तिकडचे. चला आता जेऊया. नाही ते बाहेरगावी गेलेत. पिल्लू तेव्हा कशी उघडते. चला, भाईने काय खायला बनवलं. बटाटा करता याच्यात. हे काय बनवलं. मुगाची भाजी आणि अरे वा वा, छान छान. आणि ह्याच्यात काय बटाटा दाखवा जरासा, झलक दाखवा. हे मी सांगितलं होतं कारण मला बटाटा भरपूर आवडतो. एकदम छान मस्त. आता आमचा प्लॅन काय काजल. आमचा प्लॅन काय आता. हां झालं. आईचं इकडे ट्रीटमेंट झालेली आहे. हो तुम्ही राहा ना अजून 10-15 दिवस. का राहत नाही हो, तुम्हाला काय झालं. एकच सांगू शकतो मम्मी, हे ना हे फ्री बर्ड आहे. फ्री बर्ड म्हणजे हिंदीमध्ये सांग काजल. फ्री बर्डला ज्याला कोणीच ज्याला केजमध्ये ठेवू नाही शकत, त्यांना फ्रीडम पाहिजे. हां त्यांना इकडे आवडतं पण 4-5 दिवसच. बाकी मग त्यांना स्वतःचं कोणाला पण मी कोणाला पण बघ नंतर स्वतःचं घर ते स्वतःचं घर. म्हणजे तुमची मुलगी बघा पूजा पण आहे. नाही कट बघा किती पण आपण कोणाच्या घरी असलो ना, आपण आपल्या घरी स्वतःहून जेवढं वावरू शकतो, जेवढं फ्रीली फिरू शकतो, तेवढं आपण नेबर्स बोलतात रिलेशनवाल्यांच्या घरी एवढं फ्रीली राहू नाही शकत. आमची तर ऑफर आहे राहा. ते घर पण कसं जरा डस्टी झालं असेल. फिक्स होतं फिक्स. आजच्या ट्रीटमेंट नंतर काजल आणि मम्मी जाणार होते. मम्मी सजेशन दिलं परत बदलापूरला आपण जाणार, जेवण बनवायला लागणार. त्यापेक्षा इकडे जेवूया. आता आम्ही जेवणार आहे आणि बदलापूरला आम्ही जाणार आहे आणि रेस्ट करणार आहे. आणि परवा जाणार आहे लोणावळ्याला, त्याच्यानंतर जाणार आहे खंडाळ्याला, आणि त्याच्यानंतर परत येणार आहे हॉस्पिटलला. टेस्ट करायचे ना मम्मीचे. काय काय टेस्ट सांगितले. हाँ सर्वच जाणार. गेले तर सर्व जाणार. जाएंगे तो सब एक साथ, नहीं तो फिर नहीं जाएंगे. तुम्हाला कसं वाटतं. हा नाही बरं होऊन सॉरी असं मला वाटतं आयुष्यात मी आराम नाही केला. असा आराम केला असं बाई काहीच काम नाही काय नाही, नुसतं आपलं खातोय आणि बसतोय. असा आराम काजल करायला आलेली. बदलापूरला म्हणजे ओंकाराने मी ट्रेनमध्ये होतो, त्यानंतर नेक्स्ट डे किंवा 2 दिवसानंतर मी बदलापूरला जाणार होते. नाही एक सांगायचं होतं ते राहिलं आपलं बोलणं काजल. बघा आम्ही एमर्जन्सीसाठी मम्मीच्या एमर्जन्सीसाठी रत्नागिरी टू मुंबईने आलो. आम्ही आलोच होतो ट्रेनमध्ये. जेवल्याच्या नंतर फोन आला आईचा. माझ्यावर देवाची कृपा इतकी की तीच त्यावेळी त्या दिवशी यायला निघालेली. आणि त्याच्या आधी 2 दिवस मला असं होत होतं, पण मी ते तिने सांगितलं नाही मला पण नाही आणि पूजाला पण नाही सांगितलं. हा मला फक्त सांगितलंय जे आई वडील असे फ्री बर्ड आहेत ज्यांना फ्रीडम पाहिजे पण एकटे राहतात, त्यांनी आपल्या मुलांना सांगायचं. काय माहिती न सांगून तुम्ही मुलांना त्रास देताय. बघा ज्या मुलांना आई वडील नको त्यांना सांगून पण फायदा नाही, सांगितल्यावर पण ऐकत नाही. पण ज्या मुलांना आई वडील हवेत, ज्या मुलींना आई वडील हवेत, उदाहरण दिलं ना बरोबर, तर त्या आई वडिलांनी मुलांना सांगणं गरजेचं आहे.
तुम्ही नाही सांगितलं तर आम्हाला जास्त त्रास होतो. पण मला वाटलं की मी पूजाला का नाही सांगितलं माहितीये का, कारण मी म्हटलं उगाच आपण बघूया ना आधी 2 दिवस नाही बरं असं होत आहे की नाही होत आहे. म्हणजे ह्यांना कट करतोय मी, पण असं बघू नका, कारण त्या 2 दिवसाच्या बघण्यामध्ये डॉक्टरांकडे जास्त दिवस स्पेंड करायला लागतात. बरोबर आहे की नाही काजल? जेवढं अर्ली आपण ट्रीटमेंट करू, फर्स्ट दिवसाच्या प्रॉब्लेममध्ये आपण डिटेक्ट केलं असतं तर पुढे तुम्हाला लवकर बरं वाटलं असतं. बरोबर आहे ना. आता इथे आमचं जॉब घरातून आहे म्हणून दोघांचं, इथे सांगा आता आम्ही यूट्यूबर आहे म्हणून आम्ही तुम्हाला फिरवू शकतोय. जर कोणाचा जॉब आहे, आता पूजाचाच बघा जॉब आहे, ती बिचारी काम बघेल का मग तुम्हाला बघेल. पण इथे असं विचार करू नका की काम इम्पॉर्टंट आहे, पैसे कमवायला फॅमिली बघणार, मुलांना आई वडील पाहिजे तर मुलं आई वडिलांना बघणार. हां मग ओरडणारच. सांगायचं तर असून पण मला सांगितलं नाही. पण आमचा प्लॅन कसा आहे, आता इकडे राहिले तर आता आपण पूजाच्या घरी पण न्यायचं त्यांना, म्हणजे पूजा पण राहील ना व्यवस्थित, पूजांच्या फॅमिलीसोबत राहील व्यवस्थित सर्व. बरोबर आहे ना. राहायचा नंतर मग तुम्ही घरी जावा. बरोबर आहे ना. तर इथे बघा सर्वांनी जेवायला या. वरण भात, बटाटा माझा फेवरेट, मुगाची भाजी आणि ही कसली भाजी, मुळ्याची भाजी. ह्याच्यात आज बघा भाई सर्वांना सर्व करतात. भाई तुम्ही, काजल तू कोणती भाजी बनवली? बघा ही भाजी काजलनी बनवली आहे. बाकी हे सर्व गोष्टी लोणचा आणि पाणी सोडून सर्व भाईनी बनवलेले आहे. भाई तुम्हाला जेवण बनवायला आवडतं आणि वाढायला जास्त आवडतं ना? बॉडीगार्ड. आणि शुभांगी मॅडम कुठे आहेत? कुठे आहेत? घाबरू नको, मी तुमच्या जेवते आहे. पण तू काय जेवते? तेच जेवते, तू जेवतो तेच जेवते आहे. हां जेव. प्रत्येकाने चांगलं जेवा, घरातला जेवा, पोटभर जेवा, पण बाहेरचं खाऊ नका. बरोबर ना हो? 1 रुपयाचं पण बाहेरचं खाऊ नका. आणि अगदीच वेळ आली तिथे सँडविच खावा सॅलडचं. कधीतरी एमर्जन्सी आली तर, नाही तर नका खाऊ बाबा. पावसाचे दिवस आहेत. पाणी पण बॉईल करून प्या. हां पाणी पण गरम करून प्या. बघा हे सर्व पाणी गरम करून आमच्याकडे आहे. आणि जेवल्याच्या अर्धा तास नंतर आम्ही पाणी पितो. पण कोण आहे ते ऐकत नाहीत. मम्मी पण मध्येच पाणी पिते. नाही, मी आता कधी घात लागला तर पिते. हां बरोबर आहे.